Hello students. Meaning of the numbers when the index is a rational number of the form 1 upon n. जर इंडेक्स हा रॅशनल नंबर असेल आणि त्याचा फॉर्म 1 अपॉन n असेल तर त्याचा अर्थ काय होतो हे आपण बघणार आहोत. आता हे जे साइन आहे हे रॅडिकल साइन मागच्या क्लासेसमध्ये तुम्ही हे बघितलेलं आहे. एक्झाम्पल बघूयात. 7 स्क्वेअर इक्वल्स टू 7 इंटू 7 इक्वल्स टू 49. आता याच्या उलट द स्क्वेअर रूट ऑफ 49 हे साइन तुम्ही पाठीमागच्या क्लासमध्ये बघितलेलं. याचा अर्थ काय होतो द स्क्वेअर रूट ऑफ 49 अँड द स्क्वेअर रूट ऑफ 49 इक्वल्स टू 7. आता हेच आपल्याला रॅशनल नंबर्स इंडेक्स वापरून लिहायचं आहे. काय लिहायचं आहे हे स्क्वेअर रूट ऑफ 49. स्क्वेअर रूट ऑफ 49 हे आपल्याला रॅशनल नंबर्स इंडेक्स वापरून लिहायचं आहे आणि ते कसं असेल हे 49 रेस टू 1 अपॉन 2 1 अपॉन 2 आणि याचं रीडिंग कसं करतात द स्क्वेअर रूट ऑफ 49 राईट इक्वल्स टू 7. पुढचं एक्झाम्पल 2 क्यूब इक्वल्स टू 8. याच्या उलट क्यूब रूट ऑफ 8 इक्वल्स टू 2 आणि क्यूब रूट ऑफ 8 हे आपल्याला रॅशनल नंबर्स इंडेक्स वापरून कसं लिहिता येईल याप्रमाणे 8 रेस टू 1/3 1 अपॉन 3 आणि याचं रीडिंग कसं करतो आपण क्यूब रूट ऑफ 8 क्यूब रूट ऑफ 8. पुढचं एक उदाहरण 3 रेस टू 4 इक्वल्स टू 81. याचाच अर्थ काय होतो द फोर्थ रूट ऑफ 81 इक्वल्स टू 3 फोर्थ रूट ऑफ 81 इक्वल्स टू 3 आणि हे फोर्थ रूट ऑफ 81 इक्वल्स टू 3 हे आपल्याला रॅशनल नंबर इंडेक्स वापरून कसं लिहिता येईल 81 रेस टू 1 अपॉन 4 81 रेस टू 1 अपॉन 4 इक्वल्स टू 3. आणखीन पुढचं उदाहरण 5th पॉवर ऑफ 6 इक्वल्स टू 7776. याच्या उलट 5th रूट ऑफ 7776 5th रूट ऑफ 7776 इक्वल्स 6 आणि हेच आपल्याला आणखी कसं लिहिता येईल इंडेक्स वापरून रॅशनल नंबरचा 1 अपॉन 5 इथं इंडेक्स येईल म्हणजे 7776 रेस टू 1 अपॉन 5 आणि याचं आपण रीडिंग कसं करणार आहोत 5th रूट ऑफ 7776. आणि शेवटचं उदाहरण 6th पॉवर ऑफ 4 इक्वल्स टू 4096. याच्या उलट 6th रूट ऑफ 4096 हेच आपण एक्सप्रेशनमध्ये लिहिलं आहे सिम्बॉल यूज करून 6th रूट ऑफ 4096 इक्वल्स टू 4 आणि हेच आपण रॅशनल नंबर इंडेक्स वापरून लिहिलं 4096 रेस टू 1 अपॉन 6 आणि याचं रीडिंग कसं असतं या प्रकारे 6th रूट ऑफ 4096.